100 रुपयाचे 35 पीस बोलले ना तुम्हाला. तिकडून जो चालू झालाय ना ते असं पूर्ण चालू आहे. फिश मार्केट आहे तिथेपर्यंत. आपली गाडी बघ मी ती घेतली 400 रुपयात घेतली आपण ही गाडी. हेल्मेट किधर है इसका? अंदर है. ओके ओके. पेट्रोल आप इधर घूमेगा तो है पेट्रोल. आप इधर बाहर जाएगा तो ले लो. एक बॉटल डालो. भरा हुआ है डालो ना. हाँ हाँ हाँ. चला चाय पिऊन जाऊया. चला बाईकवरती 6 सीट. आता हा नवीन रूम बघतो आम्ही. तर इधर एक बेड ना. हा एक बेड. आपला डायनिंग. आपला फ्रीज चालू आहे. येस फ्रीज आहे आपल्याकडे. उघडते. गीजर है वो. हॉट वाटर गीजर है. गीजर है इधर है ना बटन. ओके ठीक आहे ना. वय शॉवर कुठे आहे? ठीक आहे. सुजल आवडला? काजल आवडला? आता आम्ही परत चेंज केलं आहे ना. आता आम्हाला बागा आणि कॅलिंगटच्या मध्ये पाहिजे है ना. कॅलिंगट बीच आपला झाला. आणि आपण कशी बाईक पण घेतली आहे ना आता. ये वाला क्या? तो इधर से रास्ता है शॉर्टकट. ये सीधा जाएगा ना चल के 5 मिनिट बाद बीच है. तर इथे बघा आम्ही आता परत रूम चेंज केलं. 2 दिवसासाठी विला घेतला. आता फक्त परत 4000 नको ना. 3rd दिवसासाठी जरा स्वस्तात राहूया कुठेतरी आहे ना. तिकडे आपल्याला 1200 रुपये बोलला आहे तो. पण प्रश्न आहे पण रूम कसा न्यू दुसरा पाहिजे. 1200 बोलला ना आपल्याला. हां मम्मी रूम चांगला आहे. 4000चे 1200 मध्ये मस्त आहे ना. तुम्ही चहा पिऊन या आणि मी तोपर्यंत आम्ही तिघं जातो आहे ना. चल जाऊया आम्ही. मग आमच्या नवीन गाडीचं उद्घाटन झालेलं आहे. मम्मीला बसवलेला पाठी आणि आमचं चिंटू पुढे आहे. आणि आता आम्ही कुठे पोहोचलो तुम्हाला दाखवतो बघा. समोर बोर्ड लिहिला बघा. बागा बीच समोर. टिटोस लेफ्टला आहे ना. बागा बीच समोर जायचं आपल्याला. जाऊया. नवीन गाडी घेतली आणि गाडी बघा कुठे आहे. 75 हजाराची गाडी आम्ही 400 रुपयाला घेतली. 400 रुपयाला घेतले. 100 रुपयाचं पेट्रोल टाकलं त्याच्यात. 120 रुपयाचं. ठीक आहे जाऊया. आता बघा मम्मीला सोडून चाललो इकडे. मम्मी आणि तू सुजल राहशील ना. हे बागा बीच इकडे आहे. तिकडे बीच आहे बघ. जा तिकडे जाऊ तिकडे जाऊ. तिकडे जातो आम्ही. चला बाय बाय. घेऊन येतो अजून एक राऊंड त्यांना काय. जा. चला आता काजलाने आम्ही फिरायला जाणार आहे. की गाडी चालव. नाही चालव. आता इकडून बरोबर 1 किलोमीटर लांब आहे. हा लाव त्याला लाव. तर आता बघा काजल आणि आम्ही चाललो बागा बीचला. आणि बागा बीच नंतर आम्ही टिटोस लेन करून पण आहे तिथे सुद्धा जाणार आहे. आता ताईला मम्मीला सर्वांना पुढे सोडलं. सगळं शॉपिंगचा एरिया आहे हा. सर्व हॉटेल गेस्ट हाऊस रूम्स जाग्यावर चप्प्यावरती तुम्हाला रूम्स अवेलेबल होतील. आता आम्ही जो रूममध्ये राहतो त्याची किंमत फक्त 1200 आहे. म्हणजे थोडासा लांब आहे म्हणजे 1 किलोमीटर बागा बीच फ्रॉम हॉटेल. आता तुम्हाला समोर दाखवतो. समोर बघ. आता समोर स्ट्रेट गेल्यावर बागा आहे. आणि हा जो लेफ्ट येतो ना पहिलावाला हा जर लेफ्ट मारला तर आपला टिटोस लेन आहे. अच्छा. हे टिटोस लेनमध्ये आपण. ओनली टॉप्स. हे टिटोस लेन. रस्ता दाखवतो समोर बघ. हा ना बागा बीचचा रस्ता आहे. आणि हा अरपोरा आणि अंजुना आणि वॅगेटरसाठी हा रस्ता चालतो. आपण इकडे जातो. ठीक आहे.
बघा आता आम्ही बागा बीचच्या जवळ आहे, ते लिहिलं बघा बागा, आणि इथे बघ सर्व काय लिहिलं आहे. चला आता पार्किंग इकडे बघ, 20-20 रुपये पार्किंग असेल, पुढे पार्किंग करूया, दाखवतो बघा. 20-20 रुपया, 20-20 रुपया. हे तिकडे बघ फ्रुट्स मिळतात, फ्रुट्स खाते नको बघू ना. बागा बीच. हा ठीक त्याचे टॅटू काढते, सुद्धा आहे. टॅटू काढते का? तू देणार नाही मला काढायला. हे बघ समोर समुद्र बघ. They want me to do tattoo. अरे इकडे सर्व टॅटूच करतात आणि सर्व खाऊ मला आहे. माहिती आहे, मला आवडतं. यहाँ पे भी open ये काजल डीजे कालचा सारखा डान्स नाचते काय. सगळीकडे आहे. मुझे पहचानो. तेव्हा तिकडे लिहिलंय बघ बागा बीच. अरे आपला ड्रोन आणला पाहिजे होता ना, ड्रोन. काय घेऊ खुर्ची. ही बघा इकडे आहे. आता खुर्ची का सनसेट बघतो बघ, सनसेट दिसतोय. बागा बीच. चल समुद्राच्या जरा जवळ जाऊया पाण्यात. चला ये वाला दोन हो ना. खाली ठेवू हा ठेव. अरे रे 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 शी. एक ही ले रहा ना, एक ही ले. दोनों आहे, दोन्ही कसं हो ना. बसा देतो पैसे. बसते आपण जाय फिरायला. ओय बसा. एकदा पाण्यात जा गाजरचा. ए काजल तो कसा गेला. अरे यार बंद करतात हे लोक, इव्हिनिंगला बंद होतं. पण बघितलं ना बागा बीच क्राऊड बघितली आहे हे ना. आहे. आता आपण डान्स पण करूया तिकडे. इथे डान्स करूया ना. आता आम्ही परत ना इकडे फिश सर्व काढतात आहे ना समुद्रातून, ते बघायला जाऊया आपण. ठीक आहे, लेफ्टला आहे बा इकडे. बस तू बस. काजल चल चालली एकटी. काय वाचतो माहितीये कॅन्डलम बीचचा. हे बघ सर्व माणसं बसली आहेत बघ कशी. मम्मी बोलते सर कुछ वाइन बीन लोगे क्या. मैं बोली मेरी शराब तो बाजू में है. आता आम्ही समोर जातोय. फिश आहे बघ, फिश दिसली का मम्मी. बघितलं का फिश. हे बघ बागा बीचच्या बरोबर या साईडला आहे फिश. हे बघ हे लोक बघ. काय चालले बघ. तू धावतेस का मम्मी. चप्पल खाली जातात ना. हे बघ हे मस्त वाटतं ना इकडे जरा. पण पाय ठसतात ह्याच्यात असे. उद्या आम्ही बोटीत जाणार आहे. उद्या आम्ही सर्व ऍक्टिव्हिटीज करणार आहे ना. हे बघ मासे पकडतात. मासे काढतात. मासे काढायचं नको आपण मासे विचारूया सर. रेट विचारूया सर. ते बघ ते कशी काढतात बघ टोपलीत मासे बघ. एवढे बघ काढले बघ. हे कोणते मासे. बांगडे. बांगडे. तुला आवडतात बांगडे. एवढे नाही. वास बघ कसला यायला लागला ना इकडे. कसे काढतात. आणि बोटी झाले वाटतं आता सर्व ना. राईड्स कडदा बांगडा हातात लागला तर मग खायचा तळून. चला अशीच. आणि तिकडे पण होलसेल आहे बघ सर्व. हे बघ जाळीमधून पण काढतायत, नेटमधून. बघूया की ते बीच वरती काय काय बघायला मिळेल. एकदम एंडला आहे बघ बागा बीच आहे ना. हे असं इतकं जवळून फर्स्ट टाइम बघितलंय ना काढताना ना. आपण जेट्टीमध्ये गेलेलो ना रत्नागिरीच्या, तेव्हा पण असं सगळं बघितलेलं ना, पण इतकं जवळून नव्हतं बघितलेलं. हे सुरमई नाही. 100ला किती आहे.
किती 35 पीस 35 बांगडे 35 पीस. बापरे 100 रुपयाला 35 पीस 200 चे घेतले तर 1 महिना होऊन जाईल आपला. बापरे. नाही मुंबईवरून आलोय ना. हे कसे आहेत feel करून? 500 रुपये. हे 500 रुपयाची. चांगला ना. हा. मी तुम्हाला सांगतो कधी गोव्याला आलात ना तर बागा बीचला कॉर्नरला आणि घेऊन जाऊ सर्व आपण इथून जाताना घेऊया दिलसाठी. आहे ना. हा टोपली कशी भारी रे. कावळे बघ पण फक्त एक आहे. फक्त बांगडे येतात इकडे हा, है तेच ना. म्हणलं, फक्त पण एक बांगडे पण फक्त खातात बांगडे. माणसं मग मी आवडीने खातात. पण इकडे बांगड्याच येतात आहेत ना जाळ्यामध्ये. त्या बांगडेचाच एरिया वाटतं बांगडेचं फिश हे वेगळे रावस बिवस आहेत. ते 300 ते 200 रावस. कैसा पीस है बांगला? 35 100 ला. शेगडी पण त्याच्याकडे तवा नाही. बागाचा बीच बघायला आलेलो पण फिश मार्केट बघितलं ना एवढा मोठा. बांगडेच तिकडून बांगडे. तिकडून जे चालू आहे ना तिकडून इकडून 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 पुरा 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 एरिया. हा आणि एवढं स्वस्त आहे ना हे बघा सर्व काढतात आहे बघ बांगडेवर लागलेलं आता है ना. एवढे बांगडे कसे येतात ना? बांगड्याचाच एरिया असेल हा म्हणजे मम्मी इकडे बांगड्याचाच एरिया वाटतं सर्व. पूर्ण पूर्ण त्याच्यातून मिक्स मच्छी आली तर काहीतरी येतो रावस वगैरे. आपल्या सबस्क्रायबरला ऑर्डर करायची का सांग हा. मम्मी. माझ्या हिशोबाने ना गोवामध्ये बांगडा थाली ना सर्वात स्वस्त पाहिजे. स्वस्त पाहिजे. उलट तर मी सांगू सर्व रेस्टॉरंटमध्ये ना गोव्यामध्ये बांगडा तर फ्रीमध्ये दिला पाहिजे. ऍक्च्युली आमच्याकडे 100 रुपयाचे 5 विक्रोईला मोठे आणि जट्टीला 100 रुपयाचे 10-12 असतात बरोबर. आणि आता इथे किती 40 हा. 35-40 खूप 100 रुपये. 100 रुपयाचे 35 किंवा 40 बांगडे म्हणजे खूप स्वस्त आहे ना. तर बागा बीच पण तुम्हाला दाखवलं आणि फिश मार्केटची पण नॉलेज दिली. कधी आलात ना आणि एक दिवसात घरी जाणार असेल उद्या तर घेऊन जावा पॅक करून है ना काजल. दिवशी घेऊन जायचं. 100 रुपयाचेच बास होतील. 200 रुपयाचे घेऊन गेले 1 महिना जाईल हा आरामात. है ना. चला आता आपल्या बसायला अजून आपल्या अर्धा तास राहिलेला तिकडे. आपल्या मच्छीवालीला हे सेल करायचा. मम्मी डबल रेट इबा में. काय बोलते आपल्या मच्छीवालीला सेल करायचं हा, बोलते. डबल रेट में. काजल हुशार काजल हुशार. हा, मग काय? इकडे कुठे येणार घ्यायला. अरे, आपण आपण न्यायचा. द्यायचा आपण तिला. द्यायचा. डबल रेट हा. में सेल करूंगा. देख मैं तो इतना टोपला देती है. क्या बात है क्या बात है. फिर क्या. गोवा भी घूमने को होएगा. मच्छी का भी हो जाएगा. बिजनेस भी हो जाएगा. पैसा भी हो जाएगा. इकडे जाऊया. आता we'll show our moves, our dance in that beach. Bye bye. बाय बाय. बाय बाय. ब्रो मिलते कभी. ब्रो थोडे दिन के बाद. तुम्ही आधी तुम्ही आम्ही आधी बसणार. आपण लेट पोहोचणार. नाही आपण लवकर बसणार ते लेट बसणार. छान वाटतं ना ते. मम्मी आणि बाकी सर्वांना बसनी पाठवलं पुढे 10,000 रुपये बस. आता ते बीचच्या इकडे सोडलं ना आम्ही बाईकनी चाललो पाहिजे त्याला. आमची बाईक बघा. तर तुम्हाला नाईटला दाखवतो गर्दी किती आहे. शॉपिंगसाठी किती गर्दी आहे बघा या बीचवर. बागा बीच एक्सप्लोर केली समोर बघा. आता मी बाईक चालवतो.